हॅलो विद्यार्थी मित्रांनो, मी प्रमोद आपल्या सर्वांचे HP इंग्लिश क्लास ऑनलाईनच्या या व्हिडिओमध्ये स्वागत करतो। या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत एवर याचा वाक्यामध्ये वापर कसा करायचा, याचा अर्थ काय घ्यायचा आणि केव्हा त्याचा अर्थ काय होतो हे व्यवस्थित आपण या व्हिडिओमध्ये समजावून घेणार आहोत। तर फर्स्ट आपण बघूया की एवर याचा इंग्लिश मीनिंग काय होतो। इंग्लिशचा याचा मीनिंग होतो ॲट एनी टाइम, ॲट एनी पॉइंट, इन एनी सिच्युएशन या अर्थाने एवरचा वापर केला जातो। मग याचा मराठी अर्थ काय होतो? मराठी अर्थ असा होतो कधी किंवा कधीही, कधीच किंवा कोणत्याही वेळी, केव्हाही या अर्थाने त्याचा वापर केला जातो। चला तर मग बघूया आपण एवरचा वाक्यामध्ये वापर कुठे केला जातो आणि केव्हा केला जातो। एवरचा नॉर्मली वापर तर इंट्रोगेटिव्ह सेंटेन्सेसमध्ये केला जातो, म्हणजे प्रश्न विचारण्यासाठी केला जातो। आणि एवर ज्यावेळेस आपण वाक्यामध्ये वापरतो त्यावेळेस ते नॉर्मली मेन वर्ब आणि सब्जेक्टच्या मध्ये येतं। जर मेन वर्ब आणि सब्जेक्टच्या मध्ये हेल्पिंग वर्ब असेल तर हेल्पिंग वर्ब आणि मेन वर्बच्या मध्ये यूज केलं जातं। पहिलं वाक्य बघूया। पहिलं वाक्य असं आहे, तो कधी वेळेवर पोहोचला आहे का? वाक्य कशा तयार करता येईल? हॅज ही एव्हर रिच्ड ऑन टाइम, अशा पद्धतीने आपण वाक्य तयार करू शकतो। हे आपण क्वेश्चन विचारलाय की तो आतापर्यंत कधी वेळेवर पोहोचला आहे का, केव्हाही वेळेवर पोहोचला आहे का, या अर्थाने आपण याचा वापर करतो। ज्यावेळेस आपण असं म्हणत असतो की केव्हाही, कधीही वेळेवर पोहोचला आहे का किंवा कोणत्याही वेळेस तो वेळेवर पोहोचला आहे का, त्यावेळेस आपण असं बघणार आहे की ॲट एनी टाइम, ॲट एनी पॉइंट किंवा इन एनी सिच्युएशन, म्हणजे कोणत्याही वेळेस, केव्हाही तो वेळेवर पोहोचलाय का असं विचारतोय। म्हणजे थोडक्यात काय म्हणायचंय, ॲट एनी टाइम इन हिज लाईफ, म्हणजे पूर्ण त्याच्या आयुष्यामध्ये आत्तापर्यंत तो कुठं वेळेवर पोहोचला आहे का असं विचारण्यासाठी आपण एवरचा वाक्यामध्ये वापर करत असतो। दुसरे वाक्य बघूया। दुसरं वाक्य असं आहे, तुम्ही पुन्हा तिच्याशी कधी बोलताल का किंवा केव्हाही तुम्ही तिच्याशी बोलताल का? वाक्य कशा तयार करता येईल? वाक्य असं होईल, विल यू एव्हर स्पीक टू हर अगेन। विल यू एव्हर स्पीक टू हर अगेन म्हणजे भविष्यकाळामध्ये, केव्हाही, ॲट एनी टाइम, ॲट एनी पॉइंट इन फ्युचर किंवा इन एनी सिच्युएशन इन फ्युचर या अर्थानं आपण विचारतो की तुम्ही भविष्यामध्ये केव्हाही तिच्याशी बोलताल का, केव्हाही, कधीही किंवा कधीतरी तुम्ही तिच्याशी बोलताल का असं विचारतोय। समजलं हे वाक्य कशाबद्दल आपण एवरचा वाक्यामध्ये कशा पद्धतीने यूज करू शकतो क्वेश्चन करते वेळेस। आणि जर तुम्हाला याच प्रश्नाचं उत्तर द्यायचं असेल तर तुम्ही कसं देऊ शकता? तुम्ही असं म्हणू शकता, नो आय डोंट थिंक आय एव्हर विल। काय म्हणतोय? नो आय डोंट थिंक आय एव्हर विल, म्हणजे जर तुम्हाला असं निगेटिव्ह उत्तर द्यायचं असेल तर तुम्ही काय म्हणताल? नो, नाही, आय डोंट थिंक, मला वाटत नाही, आय एव्हर विल, मी कधीही बोलेल असं मला वाटत नाही। त्यावेळेस तुम्ही अशा पद्धतीने उत्तर देऊ शकता। आता आपण बघूया एव्हरचा निगेटिव्ह वाक्यामध्ये कशा पद्धतीने वापर करू शकतो। याचा अर्थ काय घेतला जातो निगेटिव्ह वाक्यामध्ये एव्हरचा? त्याचा अर्थ असा होतो की ॲट नो टाइम, म्हणजे कधीही नाही किंवा मुळीच नाही या अर्थाने त्याचा वापर केला जातो। बघूया याचा वाक्यामध्ये वापर कसा होतो। वाक्य असं आहे, ती मला कधीही कॉल करत नाही किंवा कधीच कॉल करत नाही। वाक्य कशा करता येईल? हे वाक्य असं होईल, सी डझंट एव्हर कॉल मी। या वाक्याचा अर्थ काय होतो? या वाक्याचा अर्थ होतो की ती मला कधीच कॉल करत नाही किंवा ती मला कधीही कॉल करत नाही। जर समजा या वाक्यामधलं एव्हर काढलं तर वाक्य कसं होईल? सी डझंट कॉल मी, म्हणजे ती मला कॉल करत नाही असं म्हणतोय। पण ज्यावेळेस आपण एव्हर वाक्यामध्ये वापरतो त्यावेळेस काय म्हणतो? ती मला कधीही कॉल करत नाही किंवा ती मला कधीच कॉल करत नाही, अशा पद्धतीने याचा अर्थ तयार होतो। आता दुसरं एक वाक्य बघूया। आता याच वाक्याला जर समजा मी असं म्हणलं की मला त्या स्पेसिफिक कुठल्या तरी दिवशी किंवा कुठल्या तरी वेळेमध्ये कॉल करत नाही असं सांगायचं झालं तर आपण असंही म्हणू शकतो, सोमवारी ती कधीही मला कॉल करत नाही। सोमवारी ती कधीही मला कॉल करत नाही। वाक्य तयार करता येईल, सी डझंट एव्हर कॉल मी ऑन मंडे। अशा पद्धतीने आपण वाक्य तयार करू शकतो। याच्यामध्ये सांगतो की मी स्पेसिफिक कुठल्या दिवशी ती मला कॉल करत नाही, तर त्यावेळेस आपण अशा पद्धतीने वाक्य तयार करू शकतो, सी डझंट एव्हर कॉल मी ऑन मंडे। तुम्ही इथं कुठलाही टाइम देऊ शकता। हेच वाक्य जर आपल्याला नेव्हरचा वापर करून वाक्य बनवायचं असेल तर कशा पद्धतीने बनल? हे वाक्य असं होईल, शी नेव्हर कॉल मी ऑन मंडे। याचा अर्थ काय होतो? याचा अर्थ होतो सोमवारी ती कधीही मला कॉल करत नाही। जो नॉट एव्हरचा अर्थ होतो तोच नेव्हरचा अर्थ होत असतो। दोन्ही सेम आहेत, नॉट एव्हर आणि नेव्हर दोन्ही सारखेच होतात। समजलं हे वाक्य कशा तयार करतात? आता आपण बघूया एव्हर आणि नेव्हर दोन्हीही एकत्र एका वाक्यामध्ये कशा पद्धतीने वापरू शकतो, त्याचा अर्थ काय होतो, कोणत्या अर्थाने आपण एव्हरचा वाक्यामध्ये वापर करत असतो हे बघूया। वाक्य असं आहे, मी तुला किंवा तुम्हाला कधीही क्षमा करू शकत नाही। वाक्य तयार करता येईल, आय कॅन नेव्हर एव्हर फॉरगिव्ह यू। अशा पद्धतीने आपण वाक्यामध्ये यूज करू शकतो। आता नेव्हर आणि एव्हर एकाच वाक्यामध्ये आलेले आहेत। मग ज्यावेळेस आपण नेव्हर आणि एव्हर एका वाक्यामध्ये वापरत असतो त्यावेळेस एव्हर हे कायसाठी यूज केलं जातं? एम्फसिस देण्यासाठी, त्या गोष्टीवरती जोर देण्यासाठी। मग या वाक्याचा अर्थ काय झालाय? मी कधीच किंवा केव्हाच मी तुम्हाला क्षमा करू शकत नाही।
किंवा मुळीच तुम्हाला क्षमा करू शकत नाही, या अर्थाने आपण याचा वापर करतोय. मग त्या गोष्टीवरती आपण जोर देतोय, ते वाक्यावरती आपण जोर देण्यासाठी इथे एवरचा वापर केलेला आहे. समजलं या वाक्यामध्ये आपण एवरचा वापर कशासाठी केलेला आहे ते. आता आपण बघूया अजून काही निगेटिव्ह वाक्य बनवते वेळेस त्याच्यासोबतही एवरचा वापर करू शकतो. जसं की नो वन, नो बडी, सेल्डम आणि हार्डली या शब्दासोबतही आपण एवरचा वाक्यामध्ये वापर करत असतो. तर कशा पद्धतीने करू शकतो हे बघूया. तर पहिलं वाक्य असं आहे, कोणीही कधीही प्रयत्न केला नाही इंग्रजी समजण्याचा एक भाषा म्हणून किंवा भाषेप्रमाणे. यालाच आपण असं म्हणू शकतो, कोणीही कधीही प्रयत्न केला नाही इंग्रजी एक भाषा म्हणून समजण्याचा. वाक्य कशाने तयार करता येईल, नो वन एव्हर ट्राय टू अंडरस्टँड इंग्लिश ॲज अ लँग्वेज. अशा पद्धतीने आपण वाक्य तयार करू शकतो. याच्यामध्ये काय म्हणतो, नो वन म्हणजे कोणीही नाही, बरोबर. एव्हर म्हणजे कधीही, कधीही नाही किंवा केव्हाही नाही, या अर्थाने आपण त्याचा वापर करू शकतो. आणि दुसरं त्याच्या पुढे काय, ट्राईड, हे काय पास्ट टेन्स दाखवत आहे, म्हणजे कधीही कोणीही प्रयत्न केला नाही. काय याचा प्रयत्न केला नाही, टू अंडरस्टँड इंग्लिश ॲज अ लँग्वेज, म्हणजे इंग्लिशला एक भाषा म्हणून समजून घ्यायचा प्रयत्न कधीही कोणी केला नाही असं सांगतोय. समजलं हे वाक्य कशाने तयार झालं ते. दुसरं वाक्य बघूया. दुसरं वाक्य असं आहे, मी कधीही चायनीज अन्न फारसं खाल्लेलं नाही. वाक्य कशाने तयार करता येईल, आय हॅव हार्डली एव्हर इटन चायनीज फूड. अशा पद्धतीने आपण वाक्य तयार करू शकतो. याच्यामध्ये काय म्हणतोय, मी कधीही चायनीज अन्न फारसं खाल्लेलं नाही. किंवा आपण असंही म्हणू शकतो, मी चायनीज अन्न जवळपास खाल्लेलं नाही. या अर्थाने आपण याचा आपण वापर करू शकतो. हार्डली याचा अर्थ काय होतो, हार्डली याचा अर्थ होतो ऑलमोस्ट नॉट, म्हणजे जवळपास नाही, या अर्थाने आपण याचा वापर करत असतो. समजलं आपण हार्डली किंवा सेल्डम, नो वन याच्यासोबत एवरचा वापर कशा पद्धतीने करू शकतो. आता आपण बघूया एवरचा दुसऱ्या वेगवेगळ्या कोणत्या शब्दासोबत वापर केला जाऊ शकतो आणि त्याचा अर्थ काय घेतला जातो. तर पहिल्यांदा आपण बघणार आहोत फॉर सोबत एव्हरचा वापर कशा पद्धतीने केला जातो आणि त्याचा अर्थ काय होतो. फॉर एव्हर असं म्हणू शकता किंवा फॉर एव्हर असंही म्हणू शकता. त्यावेळेस त्याचा अर्थ काय होतो, त्याचा अर्थ होतो कायमचा. तर वाक्यामध्ये याचा वापर कशा पद्धतीने करू शकतो हे बघूया. वाक्य असं आहे, आम्ही ह्या गावात कायमचं राहण्याचं ठरवलेलं आहे. वाक्य करता येईल, वाक्य असं होईल, वी हॅव डिसाइडेड टू लिव्ह इन दिस विलेज फॉर एव्हर. अशा पद्धतीने आपण वाक्य तयार करू शकतो. याच्यामध्ये काय म्हणतोय, वी हॅव डिसाइडेड म्हणजे आम्ही ठरवलेलं आहे. काय ठरवलेलं, टू लिव्ह इन दिस विलेज म्हणजे या गावात राहायचं ठरवलेलं आहे. कसं राहायचं ठरवलेलं आहे, फॉर एव्हर म्हणजे कायमचं राहायचं ठरवलेलं आहे. अशा पद्धतीने आपण हे वाक्य तयार करू शकतो. याच्या फॉर एव्हरचा आपण अशा पद्धतीने वाक्यामध्ये वापर करू शकतो. आता आपण बघूया एव्हर आफ्टर इफ, म्हणजेच इफच्या नंतर आपण एव्हरचा वापर वाक्यामध्ये कुठं करत असतो आणि कसा करत असतो हे बघूया. तर पहिलं वाक्य असं आहे, जर कधीही किंवा केव्हाही तुम्हाला माझ्या मदतीची आवश्यकता किंवा गरज असेल तर मला कॉल करा. वाक्य कशाने तयार करता येईल, हे वाक्य असं होईल, इफ एव्हर यू नीड माय हेल्प कॉल मी. अशा पद्धतीने आपण वाक्य तयार करू शकतो. आपण ज्यावेळेस आपल्या एखाद्या मित्राला किंवा कुणाला गरज पडत असेल किंवा आपण आपली जर इच्छा असेल किंवा आपण ह्याला मदत करावी, जो कोणी असेल त्याला मदत करावी असं जर आपल्याला वाटत असेल तर आपण असं म्हणत असतो की जर तुम्हाला कधी किंवा केव्हा तुम्हाला जर माझी गरज पडली, गरज वाटत असेल तर तुम्ही मला कॉल करू शकता. तर त्यावेळेस आपण असं वाक्य बोलू शकतो, इफ एव्हर यू नीड माय हेल्प कॉल मी, असं आपण बोलू शकतो. याच वाक्याला आपण असं लिहू शकतो, इफ यू एव्हर नीड माय हेल्प कॉल मी. आपण एव्हरचा वाक्यामध्ये इफच्या लगेच नंतर करू शकतो किंवा सब्जेक्ट आणि मेन वर्ब या दोन्हीच्या मध्ये करू शकतो. जसं की दुसऱ्या वाक्यामध्ये काय झालं, इफ यूच्या नंतर आपण एव्हरचा वाक्यामध्ये वापर केला आणि अगोदरच्या वाक्यामध्ये काय केलं होतं, इफच्या नंतर एव्हरचा लगेच वापर केला होता. दोन्हीचा अर्थ सारखाच होतो, फक्त आपण याला मागं पुढे घेऊ शकतो. आता जर या वाक्यामध्ये हेल्पिंग वर्ब असता तर आपण हेल्पिंग वर्बच्या नंतर यूज केलं असतं. इफ यू जे काही हेल्पिंग वर्ब आहे त्या हेल्पिंग वर्ब नंतर आपण एव्हर आणि पुढे जे कंटिन्यू वाक्य आहे ते आपण कंटिन्यू केलं असतं. अशा पद्धतीने आपण वाक्य तयार करू शकतो. आपण अजून कोणत्या अर्थाने कसा वापर करू शकतो एव्हरचा इफच्या नंतर. जर समजा आपल्याला एका दिवस असं सांगायचं असेल किंवा कुठल्या तरी एखाद्या शहरामध्ये किंवा कुठंतरी एखादं फेमस ठिकाण आहे आणि आपल्याला जर असं म्हणायचं असेल की तुम्ही तिथं कधीही गेलात किंवा केव्हाही गेलात तर तिथलं एखादं स्पेसिफिक ठिकाण तुम्ही बघा, तर त्यावेळेस आपण इफ एव्हरचा वाक्यामध्ये वापर करू शकतो. तर कशा पद्धतीने करू शकतो बघा. आता जर समजा मी असं म्हणलं, जर तुम्ही कधी पुण्याला गेलेत तर दगडूशेठ गणपतीला नक्की भेट द्या. तर वाक्य तयार करता हे वाक्य असं होईल, इफ यू एव्हर गो टू पुणे मेक शुअर टू व्हिजिट दगडूशेठ गणपती. अशा पद्धतीने आपण वाक्य तयार करू शकतो. याच्यामध्ये मी काय रिकमेंड करतोय, मी असं सांगतो की इफ एव्हर यू गो टू पुणे म्हणजे जर तुम्ही कधीही किंवा केव्हाही पुण्याला गेलेत तर काय करा, मेक शुअर टू व्हिजिट दगडूशेठ गणपती. म्हणजे ते एक श्रद्धास्थान आहे, तुम्हाला तिथं जर कधी जाणं झालं पुण्याला तर त्यावेळेस तुम्ही काय करा, तुम्ही दगडूशेठ गणपतीला नक्की भेट द्या असं सांगतोय मी. मेक शुअर म्हणजे नक्की भेट द्या, कन्फर्म करा, खात्री करा, या अर्थाने आपण यूज करत असतो मेक शुअरचा.
आता आपण असं एक वाक्य बघूया ज्याच्यामध्ये की काही घटना झालेली नाही, कुठली गोष्ट झालेली नाही, पण आपण विचार करत असतो, काल्पनिक गोष्ट आहे ही. जर मला असं काहीतरी करायला लागलं असतं किंवा असं काहीतरी करावं असं वाटलं असतं तर असं झालं असतं किंवा दुसऱ्यानं मला असं केलं असतं, हे सांगताना आपण कशा पद्धतीने एवरचा वाक्यामध्ये वापर करत असतो बघूया. वाक्य असं आहे, जर मला कधीही मुंबईत राहावंसं वाटलं असतं तर त्यांनी माझं स्वागत केलं असतं. वाक्य संदर्भ करता येईल, इफ आय हॅड एव्हर वॉन्टेड टू स्टे इन मुंबई दे वुड हॅव वेलकम्ड मी. अशा पद्धतीने आपण वाक्य तयार करू शकतो. याच्यामध्ये आपण एव्हरचा वापर कायसाठी केला, कधीही या अर्थाने केलेला आहे. इफ आय हॅड एव्हर म्हणजे जर मला कधीही, वॉन्टेड टू स्टे इन मुंबई म्हणजे जर मला कधीही मुंबईमध्ये राहावंसं वाटलं असतं तर, दे वुड हॅव वेलकम्ड मी म्हणजे त्यांनी मला काय केलं असतं, त्यांनी माझं काय केलं असतं, त्यांनी माझं स्वागत केलं असतं असं सांगतोय. अशा पद्धतीने आपण एव्हरचा वाक्यामध्ये वापर करू शकतो कंडिशनल सेंटेन्सच्या सुद्धा. आता आपण बघूया एव्हरचा सो आणि सच सोबत कशा पद्धतीने वापर करू शकतो. ज्यावेळेस आपण सो आणि सच सोबत वापर करणार आहे त्यावेळेस त्याचा एम्फसिस देण्यासाठी वापर होणार आहे, म्हणजे जोर देण्यासाठी वापर होणार आहे. तर बघूया वाक्यामध्ये वापर कसा होतो. मला खूप भूक लागली आहे. वाक्य संदर्भ करता येईल, आय फील सो हंग्री. बरोबर. आता याच्यामध्ये जर समजा तुम्हाला जोर देऊन बोलायचं असेल त्यावेळेस आपण कसं म्हणतो, आय फील एव्हर सो हंग्री. आय फील एव्हर सो हंग्री अशा पद्धतीने आपण वाक्य तयार करू शकतो. याच्यामध्ये आपण काय करतो, एव्हरचा वापर आपण जोर देण्यासाठी करत आहे. दुसरं वाक्य बघ. दुसरं वाक्य असं आहे, मला तो नेहमी खूप आवडतो. वाक्य संदर्भ करता येईल, आय लाईक हिम एव्हर सो मच. अशा पद्धतीने आपण वाक्य तयार करू शकतो. नेहमी या अर्थानं किंवा जोर देण्यासाठी आपण याच्यामध्ये एव्हरचा वापर केलेला आहे. समजलं हे. दुसरं एक वाक्य बघूया. दुसरं वाक्य असं आहे, सी इज सच अ ब्युटिफुल गर्ल. अशा पद्धतीने वाक्य आहे. याचा अर्थ काय होतो, ती एक खूप सुंदर मुलगी आहे. तुम्हाला मी याच्या अगोदर एक व्हिडिओ दिलेला आहे बघा, सो सच याच्यावरती. आपण नेमका सो कुठं वापरतो आणि सच कुठं वापरतो याच्यामध्ये तुम्हाला डिफरन्शिएट करून सांगितलेलं आहे की केव्हा शो वापरायचं आणि केव्हा सच वापरायचं ते. आता याच्यामध्ये मी वापरले सच, तर याचा अर्थ काय झालाय, ती एक खूप सुंदर मुलगी आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर आपण सच कुठं वापरतो, ज्यावेळेस एखाद्या ॲडजेक्टिव्हच्या नंतर एखादं नाव येतं त्याच्या अगोदर आपण सचचा वापर करत असतो. समज. आता याच्यामध्ये जर समजा मला जोर देऊन बोलायचं झालं तर मी ते एव्हरचा वापर करू शकतो. असं वाक्य होईल, सी इज एव्हर सच अ ब्युटिफुल गर्ल. अशा पद्धतीने आपण वाक्यामध्ये वापर करू शकतो. याच्यामध्ये आपण फक्त कायसाठी यूज केलेला आहे, जोर देण्यासाठी, एक आपण एम्फसिस देण्यासाठी एव्हरचा वाक्यामध्ये वापर केलेला आहे. आता आपण बघूया ॲज सोबत एव्हरचा वाक्यामध्ये वापर कशा पद्धतीने केला जातो. याचा अर्थ काय होतो, याचा कोणत्या अर्थाने वापर केला जातो हे बघूया. ज्यावेळेस आपण ॲज सोबत एव्हरचा वापर करत असतो त्यावेळेस एखादी गोष्ट किंवा एखाद्याचं कॅरेक्टर किंवा एखाद्याची गोष्ट जी काय आहे ती कशी आहे, परमनंट आहे हे दाखवण्यासाठी ॲज सोबत एव्हरचा वापर केला जातो. तुम्हाला ही गोष्ट माहिती आहे की आपण ॲजच्या मध्ये कुठलं एखादं ॲडजेक्टिव्ह यूज करत असतो आणि त्याच्यानंतर आपण इथे एव्हरचा वापर करणार आहेत. तर बघूया वाक्य कशाने तयार करता येईल. आता जर समजा मी असं म्हणलं, त्याला खूप पैसे मिळाले आहेत पण तो नेहमीसारखा कंजूस आहे. वाक्य कशाने तयार करता येईल, ही हॅज गॉट अ लॉट ऑफ मनी बट ही इज ॲज मायझर ॲज एव्हर. अशा पद्धतीने वाक्य तयार करता येईल. अर्थ काय झालाय, त्याला खूप पैसे मिळालेत, ही हॅज गॉट लॉट ऑफ मनी बट ही इज म्हणजे तो कसा आहे, ही इज ॲज मायझर ॲज एव्हर म्हणजे जसा तो मायझर होता, मायझर म्हणजेच काय, कंजूस, जसा तो अगोदर होता तसाच तो आत्ताही आहे किंवा तो नेहमीसारखाच कंजूस आहे, आपण त्याला असं म्हणू शकतो. समजतंय वाक्य कशाने तयार झालं ते. आता आपण बघूया एव्हरचा ऑलवेज या अर्थाने आपण अजून केव्हा वापर करू शकतो. ज्यावेळेस आपण एखादा ॲडजेक्टिव्ह सोबत एव्हरचा वाक्यामध्ये वापर करत असतो त्यावेळेस आपण त्याचा ऑलवेज किंवा नेहमी या अर्थाने त्याचा वापर करत असतो. तर बघूया कशा पद्धतीने करता येईल. समजा मला असं म्हणायचं असेल की माझा मित्र मला मदत करण्यासाठी नेहमी उपलब्ध असतो किंवा नेहमी तयार असतो. वाक्य तयार करता येईल. हे वाक्य असं होईल, माय फ्रेंड इज एव्हर अवेलेबल किंवा रेडी टू हेल्प मी. अशा पद्धतीने आपण वाक्य तयार करू शकतो. याच्यामध्ये आपण एव्हर त्यानंतर आपण काय केलं, अवेलेबल किंवा रेडी हे दोन ॲडजेक्टिव्ह आहेत. ह्या दोन्हीच्या आपण एक एक शब्द यूज करू शकतो कोणताही दोन्हीपैकी. मग याच्यामध्ये मी काय सांगतो, माझा मित्र मला मदत करण्यासाठी नेहमी अवेलेबल असतो किंवा उपलब्ध असतो किंवा तयार असतो, त्यावेळेस आपण रेडी किंवा अवेलेबल असं दाखवू शकतो. समजलं वाक्य कशाबद्दल तयार करू शकतो. आणि यावेळेस आपण नेहमी या अर्थानं एव्हरचा वापर केलेला आहे. आता आपण याच्या अगोदरच्या एका व्हिडिओमध्ये बघितलं होतं बघा, एव्हर सिन्सचा वाक्यामध्ये वापर कशाबद्दल करायचा. आपण एव्हर सिन्सचा वाक्यामध्ये वापर केव्हा करत असतो, एखादी गोष्ट झाल्यापासून म्हणजे त्या स्पेसिफिक टाइमपासून त्या स्पेसिफिक घटनेपासून पुढं काहीतरी गोष्ट कंटिन्यू आहे, सुरू आहे हे दाखवण्यासाठी वापर करत असतो. कशाबद्दल करू शकतो हे बघा. वाक्य असं आहे, आम्ही जेव्हापासून भेटलो तेव्हापासून आम्ही चांगले मित्र आहोत. वाक्य तयार करता येईल,
वी हॅव बीन गुड फ्रेंड्स एव्हर सिन्स वी मेट, अशा पद्धतीने वाक्य तयार करता येईल. याच्यामध्ये काय सांगतो, वी हॅव बीन गुड फ्रेंड्स म्हणजे आम्ही चांगले मित्र आहोत. केव्हापासून आहोत, एव्हर सिन्स म्हणजे त्या क्षणापासून, त्या पॉईंटपासून, त्या वेळेपासून. केव्हापासून, वी मेट आम्ही जेव्हापासून भेटलो तेव्हापासून आम्ही काय चांगले मित्र आहेत असं सांगतोय. समजलं हे. आपण एव्हर सिन्सचा वाक्यामध्ये वापर कशावरून करू शकतो, एव्हर सिन्सच्या जागी आपण सिन्स देनचा पण वाक्यामध्ये वापर करत असतो. हे तुम्हाला मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. समजलं आपण एव्हर सिन्सचा वाक्यामध्ये वापर कशाबद्दल करू शकतो, कोणत्या अर्थानं करत असतो, आणि त्याच्यासोबतच आपण एव्हर याचा वाक्यामध्ये कोणत्या अर्थाने, कुठं आणि कशा पद्धतीने वापर करत असतो हे तुम्हाला मी व्यवस्थित समजावून सांगितलेलं आहे. मी आशा करतो की हा पूर्ण व्हिडिओ तुम्हाला समजला असेल. आणि हा जर पूर्ण व्हिडिओ तुम्हाला समजला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा की हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटलेला आहे. चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत प्रॅक्टिस करत राहा. गुड बाय.